हाय फ्रेंड्स, श्री किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. तर आज श्री आणि आम्ही चाललोय मस्त फिरायला, हो की नाही श्री? नाही. कोणाकडे चाललोय आपण? हा, श्रीच्या पालवे काकांकडे चाललोय आम्ही, एका बाळाला छानशा बघायला. तर त्याकरता थोडीशी शॉपिंग सुद्धा करायची आहे, त्या बाळाला छानसा काहीतरी गिफ्ट घ्यायचंय, तर ते सुद्धा घेणार आहेत आणि आपण कुठे जाणार आहे ते सुद्धा बघणार आहोत. मस्त असा आजचा हा ब्लॉग छान होणार आहे, त्यामुळे कंटिन्यू बघा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. आता हे गेलेत एटीएम मध्ये पैसे काढायला. दुकानात जायचंय का पहिल्यांदा? श्री, आज हाय नाही केलं सर्वांना? हाय. हाय हाय. मी कसा दिसतोय विचार त्यांना. मी कसा दिसते कमेंट करून सांगा. आम्ही चाललोय पालवे काकाकडे बर का. आम्ही आई जवळच नाही पोहचलो बर का. आम्ही दुकानात चाललोय बर का. कशाला चाललोय दुकानात? आपण चाललोय ना लगेच गिफ्ट घ्यायला बाळाला. ओके, छोटं छोटस बेबी ना त्यांच्याकडे. पालवे काका म्हणजे यांचे मित्र आहेत, आमच्याच गावाकडचे आहेत ते. तर मग त्यांना आताच जस्ट मुलगी झाली, त्यामुळे तिला भेटायला चाललोय आणि तिला छानस आपण काहीतरी ड्रेस घेणार आहोत किंवा मग काहीतरी इतर खेळणी बघणार आहोत. आज रविवार आहे त्यामुळे सगळे दुकानं बंद आहेत. आता कपडे चालू चालू आहे ना. आज रविवार आहे त्यामुळे भरपूर सारे दुकानं बंद होती आणि त्यामुळे आम्ही शेवटी ठरवलं की ड्रेसच घ्यायचा आहे, कारण इतरही खेळण्यांची वगैरे दुकानं ही बंदच होती. तर भरपूर सारे ड्रेस बघितल्यानंतर आम्ही एक ड्रेस चॉईस केला, कारण कसं असतं ना, मुलांना एकदम सॉफ्ट कपडे आवडतात, जास्त त्यांना गरमही व्हायला नको आणि सैलसरही हवे या प्रकारचे. तर त्याच टाईपचा आम्ही ड्रेस बघत होतो आणि बघा हा ड्रेस आम्हाला बघता क्षणी आवडला. छान आहे. आता आम्ही मालपूरला जायला निघालोय, त्या अगोदर आम्ही थोडस खायला देखील घेतलंय. कोण आहे? कोण आलं तुमच्या घरी? कोण आले? कोण आले? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए प्रिशू, प्रिशू, प्रिशू कोण आहे? प्रिशुकनाचं नाव आहे प्रिशू. इकडे बघ, इकडे, इकडे बघ, इकडे. प्रिशुकनाचं नाव आहे. चहा वगैरे झाल्यानंतर जरा वेळ गप्पा मारल्या, प्रिशू सोबतही खेळले, नंतर मग आम्ही दोघींनी मिळून स्वयंपाक बनवला. तसं तर आम्ही जेवणार नव्हतो पण तिचा जरा जास्तच आग्रह झाला, नंतर मग आम्ही जेवणं करायचं ठरवलं. त्यामुळे आम्ही एकदम साधा सोपा असा काहीतरी स्वयंपाक बनवायचं ठरवलं आणि आता आम्ही दोघी मिळून ते बनवतोय, सोबतच भरपूर सारा गप्पाही मारतोय. आम्ही जेवण करणार आहोत आणि हे बघा इथे जेवणाला मेनू काय काय बनवलं ते तुम्हाला दाखवते. इथे मीच शेवग्याची भाजी बनवली होती, कारण प्रियाला माझ्या हातची शेवग्याची भाजी खायची होती. तर याची रेसिपी मी अगोदरच माझ्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. नंतर चपाती आहे, थोडासा भात देखील बनवला आहे पण तो नंतर मी सर्वात शेवटी घेणार आहे. थोडंसं फरसाण, जवसाची चटणी आणि थोडंसं सलाड. आता आम्ही जेवण करतो आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटते.
आता आम्ही घरी जायला निघालोय कारण रात्रीचे 9 वाजले आणि बराचसा उशीर झालाय कारण आमचं बराचसा तिथेच वेळ गेला. जेवणही तिथेच केलेले होते आम्ही. हाय फ्रेंड्स, आता आलो आहोत आम्ही घरी आणि 9:15 वाजले. भरपूर उशीर झालाय. श्रीला देखील झोप आली त्यामुळे तो झोपायला लगेच निघून गेला. तुम्हाला आजचा हा छोटासा ब्लॉग आवडला असल्यास ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.